गणपती बाप्पा आले आले म्हणता म्हणता आता त्यांच्या परतीची वेळ झाली. जाताना गणपती बाप्पाला काहीतरी खाऊ द्यायला पाहिजे, म्हणून आज आपण करणार आहोत पारंपरिक खिरापतीचा पदार्थ वाटली डाळ. वाटली डाळ करण्यासाठी इथे आपण चण्याची डाळ घेतली आहे. ही डाळ साधारण 4 ते 5 तास भिजवून घेतली आहे आणि यातलं सगळं पाणी आता आपण काढून घेतलं आहे. पाणी काढल्यावर ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घ्यायची आहे. हा पदार्थ डाळ वाटून मग शिजवला जातो, म्हणून याला वाटली डाळ असं म्हणतात. सगळी डाळ घालून झाल्यानंतर आपण आता यामध्ये घालणार आहोत आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची आणि 1 चमचा जिरं. हिरवी मिरची तुम्हाला जेवढं तिखट चालत असेल त्यानुसार तुम्ही कमी जास्त केली तरी चालेल. आता आपण यामध्ये घालणार आहोत मीठ. टोटल आपल्याला डाळीला जेवढं मीठ लागणार आहे ते चवीनुसार आपण आत्ताच घालणार आहोत, कारण आत्ता घातल्यामुळे ते वाटताना सगळीकडे छान एकत्र एकसारखं होतं. आता झाकण लावून ह्याला आपण भरडा वाटून घ्यायचा आहे. डाळ वाटताना अजिबात पाणी घालायचं नाही आहे आणि डाळ एकदम पातळ वाटायची नाही आहे किंवा एकदम बारीक करायची नाही आहे, ती अशी भरडच राहिली पाहिजे. आता एक कढई किंवा पॅन गरम करायचं आहे आणि यामध्ये घालायचं आहे तेल. तेल वाटल्या डाळीला थोडंसं जास्ती लागतं, कारण ही डाळ खाली चिकटू नये म्हणून. तेल गरम झालं की आपण यामध्ये फोडणी करायची आहे. फोडणीसाठी इथं आपण घालायची आहे मोहरी, त्याचबरोबर आपण घालायचं आहे हिंग आणि हळद. जिरं मिरची आपण वाटणात घातलेलं आहे, त्यामुळे आता ते फोडणीत नाही. त्याचबरोबर आपण यामध्ये घालायचं आहे कढीपाला. आता या फोडणीमध्ये आपण घालूयात आपण वाटलेली डाळ. डाळ वाटतानाच आपण मिरची, जिरं आणि मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आपल्याला आता वेगळं वरून काहीही घालायची गरज नाही आहे. फक्त ही डाळ आता आपण फोडणीत व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि मग झाकून ह्याला वाफेवर शिजवायचं आहे. ही डाळ सध्या आपण गॅसवर करत आहोत, पण ही मायक्रोवेव्हमध्ये पण खूप छान होते. मायक्रोवेव्हमध्ये जर करायचं असेल तर तुम्हाला सगळं फोडणीचं साहित्य एका मायक्रोवेव्हच्या बाउलमध्ये घालून 1 मिनिट त्याला मायक्रोवेव्ह करून घ्यायचं आहे आणि मग काढून त्याला बाहेर ही या डाळीचं वाटण घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र करून साधारण 2-2 मिनिटाच्या गॅपनी आपल्याला 3 ते 4 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आपल्या क्वांटिटीनुसार 6 किंवा 8 मिनिटं लागू शकतात आणि प्रत्येक वेळी काढल्यावर फिरवताना 2 मिनिटानंतर त्याच्यात थोडासा पाण्याचा एक हबका मारायचा आहे. आपली डाळ अतिशय मस्त होते. डाळ व्यवस्थित मिक्स झाली आहे, ती झाकून आपण ह्याला शिजवून घेऊयात. साधारण आता आपल्याला एक 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली डाळ आता व्यवस्थित शिजलेली दिसतीये. ह्याचा रंग थोडासा बदललेला आहे. ही बऱ्यापैकी मोकळी झालेली आहे. चिकट गोळा अशी डाळ नाही आहे आता. जर तुम्हाला डाळ यावेळी एकदम कोरडी वाटत असेल तुमची, तर तुम्ही त्याला एक पाण्याचा शिंतोडा मारू शकता. यामुळे ती व्यवस्थित ओलसर राहते पण चिकट होत नाही. आपली डाळ आता तयार झाली आहे. आपण नैवेद्याची तयारी करूयात. तोपर्यंत तुम्ही याचं साहित्य लिहून घ्या. बाप्पाला घरी जाताना मस्तपैकी शिदोरीमध्ये आपण ही वाटली डाळ देणार आहोत. त्यासाठी त्याच्यावर थोडंसं खोबरं कोथिंबीर घालूयात, 1 लिंबाची फोड ठेवूयात, म्हणजे या डाळीची लज्जत एकदम जास्त वाढेल. तर असा हा आजचा पदार्थ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा, रेसिपी खाली कमेंट करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे आपले सगळे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.